Alexa, what is a quick sweet everyone will love? How about Rava Laddu? It's quick, easy, and always delicious. Thanks Alexa. It's perfect. Let's get rolling. प्रथम 2 वाट्या रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. 2 वाटी रव्यासाठी पाऊण वाटी तूप घेतलेले, ते थोडं थोडं टाकून मग आपल्याला रवा भाजायचा आहे. वेलची अर्धा चम्मच. वेलची मिक्स केल्यानंतर व्यवस्थित हलवून आपल्याला गॅस बंद करायचा आणि 1 मिनिट गॅस बंद करून थोडं हलवत राहा. आता आपण यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. एक 2 चम्मच तूप टाकूया. परत थोडी साखर टाकून मिक्स करा. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार चेक करा, कमी जास्त करा. आणि साखर व्यवस्थित एकजीव मिक्स झाल्यानंतर हे आपण थोडं अर्ध्या पाऊण तासासाठी झाकून ठेवणार आहोत.